आमगेर बाबा मान करचे मट्टुगोळा गोज्जु करतस हाजे ಒಟ್ಟು ಗೌಂಚೆ ಬೆಂಡ ಉಪ್ಕರಿ ಶೀತನೆ ದಡತಾಯಿ ಬೆಸ್ಟ್ ಕಾಂಬಿನೇಷನ್ ಹಂಗಾವ दोन मट्टुगोळा काढतस 280 ग्रॅमस दोन्ही काही थोडे थोडेचे नारळ त्याला लावून घेऊया या तर मी सनाव जेरी गॅस आणतो भाजूच्या गॅस करचाक सिंपल जाता तुम्ही रान्नी उजे करता जला रे हिंगळा वैरे गूळ भाजीला रे आणि काही फ्लेवरफुल जाता फुल कलर चेंज होते भाजूच्या गॅस ऑफ करून घेऊन एक बाउलान घालून धमकून दवरच्या या आता एक 5 मिनिट निवोच्या सोड्या या निवोच्याक उदकान घालून का ती ताजी फ्लेवर पूरा वत्ता सॉल्ट पूरा काढून घेवच्या ताजे देंटू काढताना त्या देंटाक लायक रोस असता त्या पिळणू काढ्यान ती एक बाउलान घालून एक फोर्क स्पून जेवो अशी मॅशरान तू मॅश करेत हा वांगा हातान तू मॅश करतास पूरा चिळून जाल्या नंतर पळेन ती अशी दिसता हाकात अर्ध टीस्पून मीठ एक सपूर शिंदिलाल तर मिरसांगी 1 इंच सपूर शिंदिलाल आलं 2 टेबल स्पून सपूर शिंदिलाल कोथिंबीर पल्लो आणि एक मीडियम सायजाचे पियाव एक अर्ध कप उद्द घालून घेऊन सम मिक्स करच्या हांगा चमच्यान मिक्स करतास तुमका चड फ्लेवर जाय जाल्यार रे हातान तू चिळून घेवेत आता हांव अर्ध लिंबी बी काणू पिळतास लिंबी ना जाल्यार चिंचा मुद्दा घाल्यार जाता लास्टक 2-3 टेबल स्पून नारळ तेल घालचे मस्त इंपॉर्टंट सम मिक्स करून जेवणा बसाव्या ह्या मट्टुगोळा गोज्जु त्याग जनांक पावता म्हणून शीत दळतोय आणि गांवचे बेंडा उपकरी ताजे ಒಟ್ಟು बापा माला गुळा गोज्जु फर्स्ट क्लास जेवण आमगेल विंगड रेसिपीज हांव कमेंटान दिता पळयंती या व्हिडिओ इष्ट जाल्यार लायक करून शेअर करयंती आमचे वसरीक सब्सक्राइब करयंती थँक्यू बाय टेक केअर